माय बापापेक्षा विश्वास दुसरीत कोणतीच दौलत नाही. माय बापाला धोका देऊ नका. ज्या दिवशी तुम्ही माय बापाला धोका दिला त्या दिवशी समजून जा आयुष्य तुमचं संपलं. आणि माय बापाला सुद्धा माझं एकच आव्हान आहे की ज्या दिवशी तुमच्या पोरीनं समजा तुमच्या संगत मम्मी मी माझ्या मैत्रिणीकडे चालले स्टडी साठी. ओ माय गॉड ज्या दिवशी पोरीनं आपल्या मायसंग फोटो बोलायला सुरुवात केली समजून जायचा डोंगा फाटला ना कडी. आणि ज्या दिवशी पोट्याईनं बापाने चिंते बनवण्याचं काम सुरू केलं त्या दिवशी समजून जायचं घरार गोटे. इंत माझं म्हणणं आहे अबे राजा होकर दासी के पीछे मत भागो. तितली के पीछे मत भागो. अबे लड़की ढूंढो रमाई सावित्री अहिल्या देवी जैसी. अबे शेरो तुम बकरी के पीछे मत भागो. फिर से हमारे समाज के स्टार हमारे ऋषभ भाई और पूरे हमारे प्रीतम भाई वानखेड़े इनकी ओर से बहुत सारा नजराना मिला. क्या था कभी कभी गलती से नाम गलत हो जाता है लेकिन दोबारा पैसे देके अपना नाम दुरुस्त करवा सकते हैं. और मेरा शागिर्द मेरा शिष्य भी गाना बजाना सीखने की कोशिश कर रहा है स्वप्निल मसराम. एक आदिवासी का बच्चा होके भी बाबा साहब के मिशन मूवमेंट चलाने की बात करते हैं जरा जोरदार क्योंकि वो भारत के वासी है तो हम भी आदिवासी है. वो भारत के वासी है तो हम भी आदि प्रश्न जी क्या हो गया तू टेंशन में दिख रहा है धोखा के दिल लगा तुम्हें को ऐसा क्या टेंशन मत ले तुमच्यासाठी तो करणे ना तर का लेकिन वो भारत के वासी है तो हम भी आदिवासी है. अरे प्यारे उनकी काशी है तो प्यारी हमारी साची है. अरे फिर भी ये वामन तेरी जनता क्यों प्यासी है. अबे उसके सारे अफसर है तो तेरे क्यों चपरासी है. तुम्हाला पटत असेल तरी मला आमचे लेखक आहे कमी
समाजाचं प्रहरण करतो मग आपणच सर्व समाजले तर समाजासमोर काय आदर्श राहिला आपला म्हणून माझे पंडित दादाजी शिंदे या गीताची कवी काय म्हणतात अरे गायक झाला ना पिऊन मेरा अरे गायक झाला ना पिऊन जिजाबाई म्हणजे बाबा साहेबांच्या सावत्राई जिजाबाई भीमाईची जुनी पैठणी काढतात ते की म्हणतात निलेश दादा हा प्रसंग आहे का जिजाबाई भीमाईचं जुनं लुगडं घालतात पैठणी काढतात आणि ती पैठणी नेसल्यावर मीरा आत्या म्हणजे बाबा साहेबांच्या आत्या मीरा आई त्यांच्या डोळ्यात पाणी येते साहेबांना बॅरिस्टर केलं अरे स्वतःचा गंगाधर गेला एका रुपयाच्या इंजेक्शनासाठी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी रमाईस पत्रात बाबासाहेबांना लिहिते साहेब आपला गंगाधर फार आजारी आहे डॉक्टरकडे गेली डॉक्टर म्हणतो तुझी माझी फीस बाकी आहे एक रुपया असेल तर तुझ्या बाळाला इंजेक्शन मारतो नसेल तर तुझ्या बाळाला इंजेक्शन मारत नाही बाबासाहेब आंबेडकर रमाईला पत्र लिहितात रामू आपला गंगाधर जात असेल तर त्याला सांगू
बघा त्या रामू आपला गंगाधर जात असेल तर त्याला जाऊ दे, पण माझ्या करोडो गंगाधराचं काय होईल गर रामू, हा एक केला याला जाऊ दे. अरे तुमच्या आमच्या साथी येते चार लेकर गमावले, बैमानी करणाऱ्यांनो हे जन तुम्हाला काय म्हणत असेल, बैमानीने कमावलेला पैसा तुम्हाला काय म्हणत असेल. अबे एका रुपयाच्या इंजेक्शनासाठी बाबासाहेबाचा गंगाधर नेला, सांगा त्या महामानवाचं मन काय म्हणत असेल. काय म्हणत विकास दादा, विकास बागी की आपल्या आचरणात रमाई पाहिजे, विकास बागी मनुवा दासा रास पाहिजे, नक्की आपले जीवन आनंदाने समृद्ध होईल, फक्त बुद्ध विहाराशी तुमचा सहवास पाहिजे. प्रताप सिंह दादा बोगडे हे नेहमी मला म्हणायचे, विकास भाऊ की सूरज तू खूप चांगले गातोस बाळा, हे गाण्याने तूच या गाण्याला न्याय देऊ शकतो, माझं काही एवढी औकात नाही, कारण प्रताप सिंह दादा बोगडे त्यांच्या सहवासात खूप दिवस राहिले होते, त्यांच्या घरी एक एक महिना राहायचो. पवन भाई बनाओ यार, बहुत दिन से काम कर रहे हैं आपका सुनने के लिए. पवन भाई भारत के मशहूर उस्ताद तबली, इनके लिए जोरदार ताली ऐसे नवाजो.
संजय जी रामलिंग यांच्याकडून बरसत दान आहे जय भीम।